पाणी नाही आटलं यातलं. असं बाजार असलं ना की सगळेजण असे एकत्र राहतात. ही लघु पाट बंधारे माईने पहिला नंबर लावला नाही. गावच्या मजबूत महिला. जमलास कुठं गेला एवढा? छान छान. एवढं जमेपर्यंत कशाला धावायचं? ती दम लागलाय बघ. कुठं भांडणं करायला मारामारी करायला गेला. बस तुला वगैरे बेटा पाणी पाणी पिऊ बसा खाली. बसा खाली. खाली बसा. खाली बस. खाली बस. खाली बसून पी. थकलाय बघ पूर्ण. नंतर 12:30 ना स्टिक तिथे खाली उतरूया. खालनं जाऊया ना आपण. हो करिश्मा? हा खालून जवळ पडेल. खालनं समज एसटी चुकली तर आपण तिला रिक्षा करून तिला जाऊ शकतो. काय ग खालनं जाऊया. हे बघा आपले चंगू मंगू. बाबू इथे बसा. मी आली. मी खाऊ आणते. तुम्हाला खाऊ घेऊन येते बेटा. बचा. हां खाऊ आणते. आई खाऊ आणते. हां बचा बचा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मंगळवार आहे, आठवडे बाजार. त्याच्यामुळे आज सकाळी सकाळी आम्ही निघालो आहे बाजारात जायला. म्हणजे मी, करिश्मा आणि समीक्षासुद्धा आलेली आहे. खूप दिवसानंतर समीक्षा तुम्हाला दिसणार आहे व्हिडिओमध्ये. असते ते येऊन जाऊन असते, पण नेमकं त्यावेळेस माझी शूटिंग बंद असतं, त्याच्यामुळे राहून जातं कॅप्चर करायचं. तर भाग्या आणि शेरू यांना तुम्ही बघितलं तर त्यांना इथे मागच्या पडीमध्ये बांधून ठेवलेलं आहे साखळीने. ते आता आम्ही म्हणजे 1 वाजेपर्यंत आम्ही घरी येऊया. 1-2 तास ते इथे बसतील, शांतपणे झोपतील. खाणं पिणं त्यांचं सगळं झालेलं आहे. आणि ही बघा समीक्षा तुम्हाला मी दाखवते. ओ समीक्षा, ही बघा खूप दिवसानंतर सगळेजण तुला बघतात. तुझी आठवण करतात सगळेजण. समीक्षा कुठे आहे, समीक्षा कुठे आहे. तिची ना तब्येत थोडीशी बरी नव्हती. आता झाले बघा कशी. आता आहे व्यवस्थित. काय नाही ती करिश्मा बोलवते 12:30 ह्याला जाऊया, पण म्हटलं येईपर्यंत बरं ऊन येईल ना. हे आता सकाळची एसटी बरं आहे. आता गेलं का आपलं उन्हाच्या टायमा म्हणजे ऊन जास्त व्हायच्या आधी आपण घरी येऊ ना. भाग्याच्या उरला पाणी ठेवते ती. म्हणजे एवढं येणार सगळं. मग ही वाट पण बंद होणार आपली. आज आम्ही बघा दुसऱ्या रस्त्याने चाललो आहे, शॉर्टकटनी. नेहमी आम्ही लॉंग कटने जातो, आज शॉर्टकट रस्त्याने चाललो आहे. अशी खाली घाटी उतरायची. तुम्ही वा पुढं. आमच्या मागे आमचे इथे एक काका पण आहेत मुंबईचे, ते आलेले आहेत. काय
प्रमिला काय माहिती, समीक्षा त्यांचं नाव आहे. हे बघा इकडे बघा, ओ काका इकडे बघा. हे बघा हे आमचे मुंबईचे काका आहेत. ते पण आता आमच्या जोडीला चाललेत बाजारात. हे असं बाजार असलं ना की सगळेजण असे एकत्र राहतात. ही जुनी वाट आहे ना, म्हणून जास्त करून लोक इकडनंच जातात. हां ना, धरणाचं काम बघा चालू आहे. ते सांगतात मला की कसं बाउंड्री वगैरे मारून झालेलं आहे. हा पाईप कसला मग काळावाला गेलाय? तो बोरिंगचा आहे ना. आणि हा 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 वाला हां, म्हणजे हा विहिरीचा पाईप गेलाय का हा? अच्छा, म्हणजे बघा आता आमच्याकडे नवीन विहीर पाडली ना, त्याचा पाईप बघा. आणि विहीर ते समोर दिसते ते काय पुढे आहे काय? थोडंफार तुम्हाला विहीर पण दाखवते मी, पण आता नाही, नंतर दाखवीन मी. आता बाजारात जायचं तर एस टी चुकेल. हां बांधकाम पण झालं पक्क. झालं, मोटर पण गेली, वायर पण पडली. ते समोर दिसते ती विहीर आहे काय ती? अच्छा, तिथूनच पाणी तुम्हाला सप्लाय करणार पूर्ण, म्हणजे बाकी कोण नाही, आपणच. अच्छा, हां हां हां. सगळं टोटल चेंज बघा. पाणी नाही आटलं यातला. ते बघा ते समोर आहे ना, ते बघा तिकडे धरणाचं काम चालू आहे. आणि किती काम फास्टमध्ये एवढं सगळं करून झालं. त्या पण बाजारातच चाललं आहे. बघा या आमच्या माई बाजारात ना. हां, आज सगळे बाजारामध्ये. चला फोटो काढते आमच्या माई. तो नंतर दाखवीन तुम्हाला मी. कधी घरी उद्या दाखवीन. बाजारात आम्ही पण. हां हां, हे असं सगळं चेंज झालं आमचं. आता सगळं चेंज झालं. इथून नाही वाट, इथूनच आहे आता. बंद झाली वाट आता सगळं. हे सगळं किती गवत होतं इथे करिश्मा, आता हे सगळं चेंज झालं माहिती आहे का? हे बघा समोर आता चालत चालत आम्ही इथे आलोय. बघा डॅमचं काम कसं चालू आहे, JCBचं. आणि हे बघा टेम्पो पण. हे असं ठिकठिकाणी कामं सगळी ना चालू आहेत. दमल्या चालून चालून. लवकरच सगळं सुधारणा होणार आमच्या इथे. हे बघा अशी बाउंड्री मारली इथे. तुम्हाला वाट ठेवली, सगळं टोटल चेंज झालं ना. पण मग सगळं बदली झालंय. पण काय ग समीक्षा? हा बघा बोर्ड, तळे लघु पाटबंधारे प्रकल्प. आणि असं सगळं चालू आहे इथे. आलो फायनली, आम्ही आलो. तिकडे पुढे ना आमचा ST स्टॉप आहे ना. आला आता इथे जवळच आहे ना. सगळं कसं वाटतं ना, वेगळंच दिसतं सगळं. टोटल चेंज नवीन. तेव्हा तर त्याशी कुणाला आला तो वाट विसरला तो. हे का इथेच थांबते. हा बघा हा आमचा STचा स्टॉप आहे. तो बुरंबावडचा वेगळा आणि हा वेगळा. इथेच ना का करिश्मा? हे समीक्षा, इथे काम चालू आहे. पुढे ना बस स्टॉप. येऊन आता झाले 1.5 महिने झाले. आली चल ST आली. चल आली बघा ST आज आमच्या आली. ही बघा माईने पहिला नंबर लावला नाही. आपण बोलवलं नाही का कोबी? बघूया पुढे भेटतं का चांगलं. हवे इथे विचार कसा कोबी? कोणता पण 20 रुपये. कशी मिरची? 180 दिली, हे 220 आहे. बेडगी आहे ना ही? हो वांगी तुम्हाला 60 रुपये किलो. मच्छीमध्ये चांगले असते.
बघा हा बाजार आमच्या इकडचा. हे घ्या, ह्याच्यात द्या. चला बाबा. हा बघा सगळा बाजार ना आमचा घेऊन झाला आणि आम्ही पुन्हा आता स्टँडमध्ये आलेलो आहे. हे एस टी लागली आहे करिश्मा, ती बघा एस टी आमची लागलेली आहे. आम्ही आता चाललो पहिला एस टीमध्ये. बरं झालं तर जाऊन बसूया आपण. त्या बसल्या. तर आम्ही आता ना एसटीतनं उतरलोय आणि इथे जरा थांबलोय सावलीखाली पाणी पिण्यासाठी. तर इथे पाठीमागे घर आहे ना, तिकडनं पाणी घेतोय. बॉटल आम्ही आणली होती पण सगळं पाणी संपलं आमचं. तर आम्ही हे बघा सगळेजण थांबलेले. समीक्षा गेले पाणी आणायला. बसलो. तर आता इथून परत आपल्याला 5 मिनटं चालत जायचं आहे आणि भरपूर असं ऊन आहे. करिश्माला ताण लागले भरपूर, ती बघा दमली गरमीनी. आणि पाणी पिऊन मग निघणार इकडनं. आता डायरेक्ट आता घरी जाणार. भरपूर ऊन आहे बापरे, खूप हैराण झालं उन्हाने. कसं बाजार खरेदी केला, जास्त पण काय घेतलं नाही, पण 1-2-3 महत्त्वाची कामं होती केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम हे बघा. सगळं गेल्या गेल्या पहिला हेच केलं. वरती झाडांना फुलं बघ केवढी जास्वंद आहे बाप रे. बघ पूर्ण झाड जास्वंदीने भरले. पानं कमी आहेत आणि फुलं जास्त आहे. हा तोडून घेऊन चला, खूप चांगली येतात जास्वंद. फांदी याची आता लावून फायदा नाही पावसात ना. चांगलं आहे पाणी, बोरिंगचं आहे. तुला हवंय समीक्षा? बघ त्या माईकडे बघ. त्या बघा हे आपल्या गावच्या मजबूत महिला बघा कशा पिशव्या घेतल्यात. हे असं डोक्यावर घेऊन चालणार ना आता. काय हो डोक्यावर असं घेऊन चालणार ना, पडणार नाही. समीक्षा तुझी पिशवी घे जा. ए तुझ्या पण तिकडे आहेत पिशव्या, कुठं चाललीस? चल चल पटापट चल. करिश्मा तू पण डोक्यावर घेते. हे बघा हिनी पण डोक्यावर घेतला. हात सोडून चल, हात सोडून. आता थोडा वेळ तू घे, नंतर मी घेते. मग चल आता लेफ्ट राईट करत. हे बघा ए मी ते माझ्याकडे दे एक पिशवी. ए हिची घेते एक पिशवी. दे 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 एक दे. ती दे पिवळीवाली दे, नंतर मग घेते अर्धा. चला चला आता लेफ्ट राईट करत जाऊया आपण 5 मिनिटांनी. तू पण डोक्यावर घेतली ही बघा. हां ही बघा डोक्यावर घेऊन. घरी बघा आम्ही आता आलोय आणि भाग्या आणि शेरू यांच्यासाठी मी ही लस्सी आणलेली आहे. आणि हे बघा दोघं जण बोका आणि तो बघा दुसरा बोपा बाथरूममध्ये जाऊन बसले. शेरू या, भाग्या या. बागू हे बघा याला आईने खाऊ आणलाय. खाऊ खायचं नाही बा, लस्सी गोड गोड लस्सी आवडतं ना तुम्हाला. ऊन आहे ना आता. भाग्या ये बेटा, बाहेर आहे बाहेर आहे. खा बघू दे. हां गोगो आहे गोगो आहे. खा लस्सी खा. पप्पूला माझ्या टाकून गेलेली. पोरं माझी कसली बिलगली अंगाला बाप रे, कसली बिलगली मला. लाईट गेली का ग? हे बघा लाईट पण गेली. थांब बेटा थांब थांब, डब्यातलं नाही खायचं. दोघांना वाटून देणार मी. तर भाग्या आणि शेरू यांना खायला दिलं आणि एक 5 ते 10 मिनटं मी बसली, फ्रेश झाली आणि मग लगेच पुन्हा किचन आवरायला सुरुवात केली. आता सकाळी लवकर जायचं होतं बाजारामध्ये, त्याच्यामुळे घरातलं सगळं काम बाकी होतं. म्हणजे फक्त जेवण तेवढं बनवलं होतं आणि बाकी कपडे भांडी लादी पुसायचं हे सगळं काम बाकी होतं. आणि मग लगेच मग हे आवरायला घेतलं. 1 ते 1.5 तासाचं काम होतं. पुन्हा माझं एडिटिंग म्हणजे जे महत्त्वाचं आहे ते सुद्धा बाकी होतं, ते पण मी करून घेतलं फटाफट. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे दुपारचं सगळं करून झालं आणि पुन्हा ते सामान जे बघा आणलेलं होतं ना ते सगळं आवरावर करायचं बाकी होतं. मागच्या वेळेस कुणालनी पण मुंबईवरून येताना ना बरंचसं सामान आणलं होतं,
तर अर्धं सामान मी पॅकिंग होतं ना ते ठेवलं होतं असं डब्यामध्ये भरून एकत्र, आणि अर्धं सामान माझं की नाही भरायचं बाकी होतं. तर म्हटलं आज भाजीपाला आपण आहे तर ते सामानसुद्धा म्हटलं भरून घेऊया एकत्र. तर दुपारी आल्यापासनं कामच चालू आहे माझं, आणि आता संध्याकाळची वेळ झाली. अवतार बघा माझा. मी दुपारी आली, फ्रेश झाली आणि कपडे पहिला चेंज केले, गाऊन घातली सरळ, कारण इतकी गरमी होत होती. आणि आता घेतलेलं आहे हे जे सामान आणलं होतं ना, म्हणजे जास्त काही सामान आणलेलं नाही बाजारातनं, माझी दुसरी पण 1-2 कामं होती महत्त्वाची, ती पण करायची होती. त्याच्यामुळे खास मी बाजारात गेले होते, आणि भाजीपाला आपल्या घरामध्ये होता, पण तरी पण थोडंसं ना मी घेऊन आलेली आहे. आणि म्हणजे दुपारपासून आपलं तेच सगळं चालू आहे. सामान वगैरे बघा हे मी आता आणलेलं आहे ना, सगळं आता भरून ठेवते. हे थोडंसं कडधान्य कुणाला ना मुंबईवरून येताना घेऊन आलेला. का आलं? मातीच माहिती असेल, देवाजवळ बाहेर का खाली पडले वाटतं बघ खालच्या साईडला, ना तर नवीन घे. तर करिश्माला चूल पेटवते बाहेर. ते भागे आणि शेरू यांच्यासाठी चिकन आणलं, ते शिजत ठेवायचं आहे. तर सामान थोडंसं तुम्हाला दाखवते जे जे काय आणलं ते. आज मी मार्केटमध्ये गेलेली ना, तर हिरव्या नव्हे सुक्या मिरच्या त्या अशा होत्या स्वस्त, म्हणजे थोड्याशा मी घेऊन आलेले आहेत. म्हणजे मसाला मी काही बनवत नाही कधीच, रेडीमेड मसालाच मी वापरते, पण थोड्याशा मिरच्या मी आणते. भेटली मिरच्या? अगं लाल मिरच्या. मला वाटलं हिरव्या मिरच्या. म्हटलं हिरव्या मिरच्या कधी घेतल्या? नाही लाल लाल मिरच्या तुम्हाला मी दाखवते. म्हणजे स्वस्त मिळालं तुम्हाला मी सांगते. 180 रुपये किलो होत्या, त्याच्यामुळे मी घेतल्या अर्धा किलो. म्हणजे मच्छीमध्ये वगैरे टाकायला बघा उपयोगी पडतात ना, म्हणून मी घेतलेले आहेत. तर हे बघा, हे आता कडधान्य ना मी डब्यातनं काढलं. हे मला ना बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. बॉटल सर्व म्हणजे आधीचं कडधान्य होतं ना, म्हणून मग मी भरलेलं नव्हतं. हे आता सगळं भरून ठेवते. हे 4-5 कडधान्य कुणाला येताना घेऊन आला होता मुंबईवरनं येताना. आणि ही माझी सुक्या मच्छीची बरणी आहे बाजारातनं. बघा ही सुकी मच्छी आणलेली आहे, जवळा, जो आमच्याकडे असा भरपूर असा आवडतो. तर 50 रुपयाचा वाटा, असे 2 वाटे घेतलेत मी, म्हणजे 25 रुपयाला 1 वाटा. कोबी आणलेली आहे, टोमॅटो घेतले 1 किलो, लिंबू घेतले, हे 20 रुपयाचे लिंबू भेटलेले आहेत. आणि वांगी बघा, ही वांगी ना, हे बघा मॅसेज येतात ना, आवाज येतो. हे बघा ही गावठी वांगी 20 रुपयाची, मला वाटतं 5 का 6 आहेत. पण ही वांगी ना चवीला खूप छान असतात, मला खूप आवडतात, त्याच्यामुळे घेतली मी. सुकी मच्छी टाकून छान होईल. आणि ही बघा ही लाल मिरची घेतली, ही मला 180 रुपये किलोनी पडलेले आहेत. तर अर्धा किलो मी घेतली मसाला नाही करायला, फक्त मच्छीमध्ये बघा आपण ओली मच्छी बनवते ना, त्यात मला ही मिरची लागते, म्हणून मग मी ना घेतली. दरवेळेस मी डीमार्टमध्ये आणते, पण ह्यावेळेस मला स्वस्त भेटली म्हणून लगेच मी घेतली अर्धा किलो. आता ह्याच्यावरती मला वर्ष आरामात झालं या अर्धा किलोवरती. तर आता ही मिरची आहे ना, उद्याला जरा उन्हामध्ये सुकत घालीन आणि मग स्टोअर करून ठेवून देईन मग. तर हा इतकासा माझा बाजार. आता हे सगळं सामान आहे ना भरून ठेवते फटाफट, आणि मग इथे किचनमध्ये झाडू काढायचे आणि लादी पुसायचे. लादी पुसायचं शेवटचं काम, आणि मग जेवण करायचं आहे. दिवाबत्ती पण आता करायची संध्याकाळची बाकी आहे, ते पटकन करून घेते. हे असं सगळं गडबड असते, म्हणजे कुठे गेलो ना का असं मागे सगळं गडबड होऊन जाते. आणि वाघ्या शिरू आता दोघं पण आहे ना बाहेर बसलेले आहेत. पुढची पडवी आहे, ती त्यांना दोघांना पण बांधून ठेवलेले आहेत आता व्यवस्थित आहेत, असं काही टेन्शन नाही, छान आहेत, मजेत आहेत. तर चला मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. कसा म्हणजे बाजार काय जास्त बघा तुमच्या शेअर नाही करता आला, कारण इतकं ऊन होतं ना, त्याच्यामुळे नको असं वाटत होतं. इतकं कडाक्याचं ऊन होतं. मी रस्त्यामध्ये 2 ते 3 ठिकाणी बसलो, म्हणजे थांबत थांबत आम्ही आलो, इतकं ते कडाक्याचं ऊन. आता आमच्याकडे धरणाचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे जी काय झाडी वगैरे होती ना ती सगळी आता तुम्ही बघताय असं मोकळं रान झालेलं आहे, त्याच्यामुळे जरा जास्तच ऊन ना आज लागत होतं घरी येते वेळी. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय.